नेक्स्ट, लॉ ऑफ इंडिपेंडेंट असॉर्टमेंट, अनुवंशिकतेचा अतिशय महत्त्वाचा नियम. एक लॉ ऑफ डॉमिनन्स जो आहे तो मोनोहायब्रिड रेशोवरनं आपण काढलाय, फॉर्म्युलेट केलाय. लॉ ऑफ सेग्रिगेशन सुद्धा मोनोहायब्रिड वरनच आपण फॉर्म्युलेट केलाय, परंतु डाय हायब्रिड रेशोवरून तयार केलेला अनुवंशिकतेचा हा अतिशय महत्त्वाचा नियम म्हणजे लॉ ऑफ इंडिपेंडंट असॉर्टमेंट. याला सेकंड लॉ ऑफ हेरिडिटी असंही म्हटलं जात आहे. दोन नंबरला हा फॉर्म्युलेट केला असंही म्हटलं जात आहे. तर याचं स्टेटमेंट काय? इन क्रॉसिंग ऑफ टू, व्हेन टू प्युअर प्लांट्स आर क्रॉस्ड, व्हेन टू प्युअर प्लांट्स आर क्रॉस्ड डिफर इन टू और मोर पेयर्स ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर्स, इनहेरिटन्स ऑफ वन कॅरेक्टर इज इनडिपेंडंट विथ अनादर कॅरेक्टर. अतिशय सोपं स्टेटमेंट आहे. दोन प्युअर प्लांटचा क्रॉस करत असताना, परंतु ते प्लांट कसे, दोन किंवा दोनपेक्षा जास्त कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर असलेल्या प्लांटमध्ये क्रॉस करत असताना एका कॅरेक्टरचा इनहेरिटन्स दुसऱ्या कॅरेक्टरवर अवलंबून नाही, तो इनडिपेंडंट आहे. आणि डायहायब्रिड रेशो हे त्याचंच तर एक्झाम्पल आहे. इथं आपण येलो राऊंडचा क्रॉस ग्रीन रिंकल्ड पी प्लांट बरोबर जर केला तर F1 जनरेशनमध्ये आपल्याला ऑल प्लांट्स येलो राऊंड मिळतात, हे तर पूर्वी माहीतच आहे आपल्याला. आणि ज्यावेळी सेल्फिंग त्यांचं केलं जातं तिथं लॉ बघा काय करतोय. इथं चार जीन आहेत, कॅपिटल वाय, स्मॉल वाय, कॅपिटल आर, स्मॉल आर. जर यांचं कॉम्बिनेशन, या कॅपिटल वाय स्मॉल वाय, कॅपिटल आर स्मॉल आर, हे जीन यांचं कॉम्बिनेशन जर निश्चित असतं तर दोनच टाईपचे गॅमेट बनले असते. एक गॅमेट म्हणजे कॅपिटल वाय कॅपिटल आर आणि दुसरा गॅमेटमध्ये म्हणजे स्मॉल वाय स्मॉल आर, परंतु यांचं कॉम्बिनेशन इनडिपेंडंट आहे. त्यामुळं कॅपिटल वाय कॅपिटल आर बरोबर कंबाईन झाला तर कॅपिटल वाय कॅपिटल आर गॅमेट बनतो. कॅपिटल वाय स्मॉल आर बरोबर पण कंबाईन होऊ शकतो कारण इनडिपेंडंट आहे, आणि त्यामुळं कॅपिटल वाय स्मॉल आर हा पण गॅमेट बनतोय. त्याचप्रमाणे स्मॉल वाय कॅपिटल आर बरोबर पण कंबाईन होऊ शकतो आणि स्मॉल वाय स्मॉल आर बरोबर सुद्धा कंबाईन होऊ शकतो. इनडिपेंडंट असॉर्टमेंट असल्यामुळं हे जीन यांचं कॉम्बिनेशन इनडिपेंडंट असल्यामुळं चार टाईपचे गॅमेट बनतात. सो ड्यू टू इनडिपेंडंट असॉर्टमेंट फोर टाईप्स ऑफ गॅमेट्स आर ऑब्टेन्ड, अँड ड्यू टू फोर टाईप्स ऑफ गॅमेट्स फोर टाईप्स ऑफ प्लांट्स आर ऑब्टेन्ड इन F2 जनरेशन. चार टाईपचे गॅमेट बनले त्यामुळं इथं चार टाईपचे प्लांट बनतात, येलो राऊंड, येलो रिंकल्ड, ग्रीन राऊंड, ग्रीन रिंकल्ड. या चार टाईपच्या प्लांटमध्ये येलो राऊंड आणि ग्रीन रिंकल्ड हे जे आहेत ते पॅरेंटल प्लांट आहेत, पॅरेंटल कॉम्बिनेशन आहेत ते. आणि येलो रिंकल्ड आणि ग्रीन राऊंड जे आहेत हे मात्र न्यू कॉम्बिनेशन आहेत, म्हणजे नवीन कॉम्बिनेशन पण यामध्ये आपल्याला मिळाले. सो न्यू कॉम्बिनेशन्स इन डायहायब्रिड रेशो ऑब्टेन्ड ड्यू टू इनडिपेंडंट असॉर्टमेंट. तर असा हा अनुवंशिकतेचा अतिशय महत्त्वाचा नियम, लॉ ऑफ इनडिपेंडंट असॉर्टमेंट.